बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. शक्तीपीठ महामार्गाला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. विरोधाला विरोध जुमानणार नाही. ज्या शेतकरी प्रकल्पग्रस्तांची भूमिका असेल ती निश्चितच समजून घेऊन योग्य तो तोडगा काढला जाईल. तर फुकेरी गडाची 1 इंच जागा जाणार नाही याची दक्षता घेऊ. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत असं प्रतिपादन शिवसेना जिल्हाप्रमुख संजीव परब यांनी व्यक्त केलं. तर सावंतवाडी शहरात लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. पर्यटक शहरात कसे वळतील यासाठी दीपक केसरकर कार्यरत आहेत. ते त्यासाठी सक्षम असल्याचं परब म्हणाले. महामार्गाला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. शक्तीपीठ महामार्ग हा झालाच पाहिजे, जेणेकरून इकडच्या लोकांना रोजगाराच्या नव्या संध्या उपलब्ध होतील. शक्तीपीठ महामार्ग झाल्यावर अनेक रोजगार निर्माण होतील. त्याला लागणारी जी साधन सामुग्री आहे ती इकडच्याच उद्योजकांना त्याच्यात काम मिळेल. त्याच्यामुळे लोकांना रोजगार मिळेल. आणि दीपकबाईंनी सांगितल्याप्रमाणे इकडची जी फळं आहेत, आंबा असेल, काजू असेल, कोकम असेल, इकडनं डायरेक्ट नागपूरला आपण जाऊ शकतो. 10 तासामध्ये इकडचा प्रवास नागपूरला सुलभ होईल. त्याच्यामुळे एवढा मोठा प्रोजेक्ट जर आला तर त्याचं आम्ही स्वागतच करू. आणि दीपकबाईच्या या भूमिकेला त्यांनी जी भूमिका स्पष्ट केली ही शिवसेनेची भूमिका आहे. दीपकबाईंची भूमिका ही शिवसेनेची भूमिका आहे. त्याच्यामुळे आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे. आणि यामागे दीपकबाईंच्या पाठीशी आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. मी बघितलं बांद्यात सुद्धा विरोध झाला. काही लोक आणि विरोध करतात. आणि या विरोधाला न जुमानता हा शक्तीपीठ महामार्ग पुरा केला जाईल. आणि त्यांच्या जर काही अडचणी असतील, त्यांच्या जर काही मागण्या असतील आणि त्या जर योग्य असतील त्या पण सोडवल्या जातील. असं काही नाही की कुठच्या जमिनी जबरदस्तीने घेतल्या जातील. पण त्यांच्या योग्य मागण्या असतील, कुठच्या रेट संदर्भात आणि काही मागण्या असतील, कोणाचं घर जात असेल, काय जात असेल, त्याच्या काही अशा मागण्या असतील, कुठच्या गरिबाचं काहीतरी जात असेल आणि त्याला योग्य मोबदला मिळत नसेल, तो मोबदला मिळवण्यासाठी आम्ही सन्माननीय दीपकबाई, सन्माननीय निलेश राणे यांच्या माध्यमातून आम्ही तो सोडू. विरोध करणारी लोक जे आहेत काल तुम्ही बघितली आणि त्यांच्याने मोठे मोठे विषय मांडले, पर्यावरण अमुक तो. ह्यांचा धंदाच लाकूड तोडीचा आहे. आणि ही लोक आता पर्यावरणावर बोलायला लागली. त्यांचं आयुष्य वर्षानुवर्ष जंगलं तोडण्यात गेली आणि पर्यावरणाचा ऱ्हास या लोकांनी केला. ती लोक आता औषधी वनस्पती आणि पर्यावरण बोलतात. यांच्यासाठी मी बोललोय. अशी जी लोक आहेत 2% तळमळणारी, कुठेतरी काहीतरी मिळेल यासाठी तळमळतात, यांच्यासाठी मी बोललोय. पण मी हे पण बोलायला विसरलो नाही, जर त्यांची मागणी योग्य असेल, पुढच्या गरिबाचं नुकसान होत असेल आणि काय होत असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याचं काम सुद्धा आम्ही करू. सावंतवाडी शहर हे पर्यटन दृष्ट्या या जिल्ह्यात असलेलं एक चांगलं शहर आहे. पत्रादेवी झाला बाहेरनं मार्ग गेला. सावंतवाडी शहरावर नगराध्यक्ष म्हणून बोलतो, मला वाटत नाही दिवसेंदिवस शहराची संख्या 25,000 35,000 वाढली. शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत आहे. आता तुम्ही जर बघितलं तर आता भाईने वाटतं एक, मला नक्की किंमत माहिती नाही, पण 2.5-3 करोडचा फाउंटन आणलाय. तो तलावात बसेल. पर्याय जसं लोक पेहलगावला जातात, काश्मीरला जातात फिरण्यासाठी, वाडीत आम्ही अशी परिस्थिती निर्माण करणार येणाऱ्या 1-2 वर्षात की सावंतवाडी शहरात लोक शोध बघायला येतील, फिरायला येतील. त्याच्यामुळे निश्चितपणे इथं पर्यटन सुद्धा वाढेल. लाकडी खेळण्यानं लाकडी खेळण्यासाठी लोक येत आहेत.
असं एक वाढेल. मी भाजपवाले बोललोच नाही, कोणाला नावच घेतले नाही. विरोध कर भाजपची भूमिका नाहीये, भाजपने अशी कोणतीही भूमिका मांडलेली नाही. तसं मी मांडली, आता मला बोलायला द्या साहेब. फक्त मी माझी भूमिका पक्षाची मांडली. ग्रामपंचायत जी भूमिका ही पक्षाची भूमिका होत नाही, ती एका ग्रामपंचायती भूमिका झाली. अनेक ग्रामपंचायती आहेत, ही पक्षाचे त्यांचा प्रवक्ता बोलले, त्यांचा तालुका प्रमुख बोलले, अन्य कोणी काहीतरी बोलते. ही याची भूमिका नाही आहे, पक्षाची भूमिका नाही. आणि त्यांची जर विरोध असेल, जर आपल्या बांधा सरपंचांचा, तर त्यांची समजूत काढली जाईल. दीपकभाई त्यांची समजूत काढतील, ते आमचेच आहेत सरपंच मॅडम, त्यांची समजूत काढली जाईल. आणि त्यांना शक्तीपीठमुळे काय काय फायदे होतील, रोजगार कसा वाढेल, या संदर्भात आम्ही त्यांना माहिती देऊ. आरेकर खानावर, बांदेकर खानावर ऐकून घ्या. आणि असे अनेक हॉटेल्स आहेत सावंतवाडीत. जर आता तुम्ही दुपारी जर गेलात तिकडे, जर कुठे डॉक्टर चांगला असला ना, की त्या डॉक्टरकडे आम्ही मुंबईला काय सांगतो तो विचारा. त्यांची मुलाखत घ्या. राजकीय नेते सर्वसामान्य माणूस म्हणून त्यांची मुलाखत घ्या. पूर्ण करायला द्या साहेब. विचारा तरी आम्ही पूर्ण करायला द्या. व्यवस्था करा. त्यांना पर्यायी व्यवस्था करावी लागेल. तर बरं होईल. नाही, मी तुम्हाला काय बाबा, सांगतो. त्याला दुसरं दुकान सांगतो ना. म्हणजे हा जो शक्तिपीठ आहे, तो जो पुकेरी गड आहे, हनुमंतगड, त्याला लागून तो जातोय. आणि हनुमंतगडावर तत्कालीन परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांनी काही देवी देवतांचे तिथे छोटे छोटे मंदिरं बसवले होते. आणि आता जे तुमच्या खुणा काढलेल्या आहेत शक्तिपीठाच्या, त्या बराचसा भाग त्या तिथं तो हनुमंतगडाचा त्याच्यात जातोय. थोडक्यात एकीकडे आपण शिव छत्रपतींच्या नावानं, त्यांच्या नावानं मतं मागायची, दुसरीकडे त्यांचा जो त्याकालीन ऐतिहासिक ठेवा आहे त्याला कुठेतरी ठेस पोचते. शिवप्रेमींची तुम्ही कशी समजूत काढणार? पहिल्यांदा पुकेरी गडाचा 1 इंच भाग सुद्धा शक्तिपीठाला आम्ही देणार नाही. छत्रपती अस्मिता ही आमची अस्मिता आहे. त्याच्यामुळे त्या मार्गात थोडा बदल करून तो मार्ग तेवढ्या बाजूला करूनच केला जाईल. आता खुणा काढल्या आहेत आपण, हे मी बघितलं नाही स्वतः, या तुमच्याकडनं मी ऐकतो, मला माहिती नाही. जर असं असेल तर आम्ही दीपकभाई केसरकरांशी बोलून, निलेश राणेंशी बोलून तो बाजूला कसा होईल, अजून काय झाला नाही, त्यामुळे त्याला बाजूला करून पुकेरी गडाला कोणतीही इजा पोहोचणार नाही याची काळजी घेऊ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.